डिअर स्टुडंट्स, आपण आतापर्यंत जेवढे लेक्चर्स घेतले कॉम्प्लेक्स नंबरमध्ये, त्याच्यामध्ये आपण पाहिलं अल्जेब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स. बरोबर. अल्जेब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्समध्ये आपण असं म्हटलं झेड इक्वल टू ए प्लस आय बी इज अ कॉम्प्लेक्स नंबर. ए अँड बी आर रिअल नंबर्स. ए आणि बी काय रिअल नंबर्स. आय हा इमॅजिनरी नंबर आहे. एला आपण म्हणतो रिअल पार्ट, बीला म्हणतो इमॅजिनरी पार्ट, कारण तो आय सोबत असतो. या बीला आपण रिअल पार्ट म्हणतो, बी आयला आपण इमॅजिनरी नंबर म्हणतो. ओके. आपण तो कॉम्प्लेक्स नंबर झेड या लेटरने दाखवतो. आपण झेड बार जर घेतलं ते काय तर ए मायनस आय बी. फक्त आयचं जे साईन आहे ते काय करायचं, चेंज करायचं. जर इथं मायनस असेल तिथे काय म्हणायचं प्लस, इथं प्लस असेल तिथे काय म्हणायचं मायनस. ओके. आपण ॲडिशन पाहिली, सबट्रॅक्शन पाहिली, मल्टिप्लिकेशन पाहिली, डिव्हिजन पाहिली. आता जर आपण झेड इंटू झेड बार जर घेतलं मीन्स प्रॉडक्ट ऑफ कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट्स, तर ते काय येतं ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. नंबर कोण आहे ए, नंबर कोण आहे बी. हे मायनसचा गोंधळ घालू नका. नंबर कोण ए, नंबर कोण बी. ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर म्हणजे असं असेल झेड इक्वल टू 2 प्लस 3 आय अँड झेड बार इक्वल टू काय ना 2 मायनस 3 आय. तर झेड इंटू झेड बार काय ना सांगा. नंबर कोण आहे 2, 2चा स्क्वेअर. इथे नंबर कोण आहे 3, 3चा स्क्वेअर. 2चा स्क्वेअर किती आला 4, 3चा स्क्वेअर 9 म्हणजे आन्सर किती आलं 13. तर हे खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे कशामध्ये, कॉम्प्लेक्स नंबरमध्ये. आजचं जे लेक्चर आहे ते आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला घ्यायचं आहे पॉवर्स ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. बघा पॉवर्स ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. मी ऑलरेडी तुम्हाला शिकवलं आयची व्हॅल्यू काय सांगा √-1. दिस इज इमॅजिनरी व्हॅल्यू. आपण स्क्वेअर केला तर काय येणार आय स्क्वेअर इक्वल टू -1. ओके. मग आपण आय क्यूब जर घेतला मग हा ऑड आहे. मग ऑड असल्यानंतर काय करायचं एका आयला बाजूला घ्यायचं. बघा आय क्यूब मधला एक आय बाजूला घेतला, 1 बाजूला घेतला, मग राहिला स्क्वेअर. आता आय स्क्वेअरला काय म्हणतात -1. सो -1 इंटू आय. सो आय क्यूब इक्वल टू काय येणार -आय. ओके. म्हणजे आपण ऑड नंबर जर असेल तर एक आय बाजूला घेतो. थोडंसं आपण मोठं एक्झाम्पल घेऊ. I⁴49. I⁴49 आहे. मग यातला एक आय बाजूला घेतला तर I⁴ काय येणार 48 इंटू आय. आता 48ला डिवाइड बाय 2 करा. 48ला जर डिवाइड बाय 2 केलं तर किती येणार 24. मग आतमध्ये घ्या I²⁴ इंटू आय. आता आय स्क्वेअरला काय म्हणायचं -1. -1⁴ इंटू आय. ओके. आता आपण एक बेसिक रूल शिकलेलो आहोत. बेसिक रूल शिकलेलो आहोत आणि तो बेसिक रूल असा आहे की जर -1 ऑड असेल, तर ते येतं -1 आणि जर -1 इवन असेल तर ते येतं +1. ओके. मग इथं -1⁴ आहे. मग 24 हा इवन आहे. इवन असल्यानंतर हा प्लस येणार म्हणजे याचा आन्सर काय येणार आय. सो I⁴49 इक्वल टू आय. ओके. तर आपण ऑड विषय काय म्हटलं एका आयला काय करायचं बाजूला घ्यायचं. हा इथं इवन नंबर तयार होईल. त्या इवन नंबरला 2च्या टर्म्समध्ये मांडायचं, त्यानुसार आपल्याला आन्सर भेटतं. ओके. सो दिस इज द पॉवर्स ऑफ आय. मग या ठिकाणी नोट करून ठेवा -1 ऑड काय येतं -1 आणि -1 इवन काय येतं 1. ओके. चल आपण यावरती प्रॉब्लेम्स घेऊया. बघा फर्स्ट प्रॉब्लेम काय आहे. इव्हॅल्युएट द फॉलोइंग. ओके. पहिले काय बघा. नंबर 1 I⁵35. नंबर 2 I⁸888. थर्ड I�93. फोर्थ I⁴116. fifth I⁴403. sixth 1/I⁵58. number 7 I⁻88. I⁻88. ठीक आहे. आणि शेवटचं एक्झाम्पल आहे ते आपण लास्टला घेऊया.
आता आपलं आय रेस टू 35 सोडवायचं आहे. पहिले एक्झाम्पल आय रेस टू 35. मग आय रेस टू 35 सांगा 35 काय इवन का ऑड? ऑड आहे. मग एका आयला काय करायचं? बाजूला घेतलं. मग एक 35 मधनं एक जर बाजूला घेतलं काय किती राहिले? 34. आता पुढची स्टेप काय? या 34 ला डिवाइड बाय 2 करायचं. 34 ला डिवाइड बाय 2 केल्यानंतर किती येणार? 17. म्हणजे काय होणार? आय स्क्वेअर रेस टू 17 into I. What is the value of I square? -1. So -1 raised to 17 into I. आता -1 raised to 17. 17 काय सांगा? ऑड. ऑड असले तर -1. मग -1 into काय येणार? I. So answer is -I. So I raised to 35 is -I. समजलं? चला आपण सेकंड एक्झाम्पल घेऊया. सेकंड एक्झाम्पल काय बघा? I raised to 888. ओके, I raised to 888. मग आता 888 सांगा इवन एक ऑड? इवन. मग इवन असल्यानंतर सोपं आहे. इथं आय स्क्वेअर. आता 2 ने 88 ला डिवाइड केलं तर किती येणार? 444. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ आय स्क्वेअर? -1 रेस टू 444. आता 4 काय? इवन. -1 रेस टू इवन 1 येणार. म्हणजे आन्सर किती आलं? 1. सो इन दिस वे वी कम्प्लीटेड 1, 2 प्रॉब्लेम्स. ओके, आता तुम्ही हे थर्ड होमवर्क, फोर्थ होमवर्क अँड फिफ्थ इज ऑल्सो होमवर्क. आता आपण पुढचे 2 प्रॉब्लेम्स घेऊया. त्यासाठी मी हे रब करतो. खूप सोपं आहे, खूपच सोपं आहे. चला द्या लक्ष. बघा काय आलं? 1/i raised to 58. 1/i raised to 58. आता या 58 ला वरती घेतो. सो i raised to काय येणार? -58. i raised to -58. सांगा 58 काय इवन का ऑड? इवन. इवन आहे म्हणजे काय होणार? आय स्क्वेअर रेस टू. या 58 ला जर डिवाइड केलं तर किती येते? 29. पण ते काय येते? मायनस. मग इथे काय आलं बघा? आय स्क्वेअर किती आहे? -1. -1 रेस टू -29. आता 29 कडे बघा, ह्या मायनसकडे बघू नका. सांगतो मी, सगळं सांगेल. मग 29 काय? ऑड आहे. 29 ऑड आहे. मग ऑड असल्यानंतर ह्या -1चं काय होणार? -1. किती होणार? -1. ओके, आता तुम्ही म्हणणार हे मग मायनस कुठे गेलं? बघा समजा हे कसं आलं? -29 खाली गेल्या का होईल? प्लस. सो 1/-1 raised to 29. So 1/-1 raised to 29. This 29 is odd. ऑड असले तर -1 raised to ऑड काय मायनस. मग कसं होणार? 1/-1. सो आन्सर इज -1. ओके, आता पुढचं नेक्स्ट I raised to -888. ओके, तुमच्यासाठी खास 1/i raised to 888. बरोबर? 1/, हे काय येणार? I square raised to 444. So 1/4. What is I square? -1. -1 raised to 444. 4 इवन आहे म्हणजे काय होणार? +1. So 1/1. So answer is 1. So in this way we completed first, second, sixth and seventh. आता एक प्रॉब्लेम जो मी मांडला नव्हता, तो आपण डायरेक्ट केला. समजते तुम्हाला? हे आपलं बेसिक काय होतं? -1 raised to ऑड इज -1 and -1 raised to इवन इज +1. बघा काय होता प्रॉब्लेम नंबर 8. प्रॉब्लेम नंबर 8 असा होता. तो म्हणजे काय होता? फाइंड द व्हॅल्यू ऑफ i raised to 30 प्लस i raised to 40 प्लस i raised to 50 प्लस i raised to 60. ओके, ठीक आहे. आता हा 30 काय? इवन. हे सगळेच इवन आहेत म्हणजे काय होणार? आय स्क्वेअर रेस टू 15 2 30 ना, मग 15. आय स्क्वेअर रेस टू बोला किती येणार? 20. इथे किती येणार? आय स्क्वेअर रेस टू 25. बोला आय स्क्वेअर रेस टू 30. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ आय स्क्वेअर? -1. सो -1 रेस टू 15. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ आय स्क्वेअर? -1. -1 रेस टू 20. आय स्क्वेअर -1 रेस टू 25 प्लस -1 रेस टू 30. ओके, आता 15 काय? ऑड. ऑड असलं तर काय येतं? -1. 20 काय? इवन म्हणजे काय येणार? +1. 25 काय? ऑड म्हणजे काय येणार? -1. 30 इवन म्हणजे काय येणार? +1. बघा मायनस प्लस कॅन्सल, आन्सर इज 0. कळलं सगळ्यांना? तर आपण हे 8 प्रॉब्लेम घेतले. ठीक आहे, आता आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये काय म्हटलंय? शो दॅट 1 plus I raised to 10 plus I raised to 20
plus I raised to 30 is a real number. Show that it is a real number. तो रिअल दाखवायचा आहे, मग त्याच्यामध्ये इमॅजिनरी पार्ट येणार नाही. चला आपल्याला जे दिलं ते घेऊया. Let us take 1 plus I raised to 10 plus I raised to 20 plus I raised to 30. It is equal to 1 plus 10 आहे, इवन आहे का ऑड आहे? इवन आहे, म्हणजे कसं म्हणायचं? I square raised to 5. 20 काय इवन आहे का ऑड आहे? इवन आहे, म्हणजे कसं म्हणायचं? I square raised to 10. 30 काय इवन, म्हणजे काय? I square raised to 50. ओके, 1 प्लस आय स्क्वेअर काय असतो? -1. सो -1 raised to 5. आय स्क्वेअर काय असतो? -1 raised to 10. आय स्क्वेअर काय असतो? -1 raised to 50. मी तुम्हाला ऑलरेडी शिकवलेलं आहे की -1 raised to ऑड काय असतो? -1 आणि -1 raised to इवन काय असतो? +1. हे मी तुम्हाला टीच केलेलं आहे. ओके, सो इज इक्वल टू 1 प्लस हे 5 काय आहेत? ऑड असलेलं काय येतं? -1 बरोबर, -1 प्लस हे काय 10 इवन आहेत, म्हणजे काय येणार? +1. हे 15 काय आहेत? ऑड, म्हणजे काय येणार? -1. ह्या प्लसला मायनस कॅन्सल, ह्या प्लसला मायनस कॅन्सल, 0 आला, विच इज अ रिअल नंबर. सो इट इज इक्वल टू रिअल नंबर. मग आपल्याला जे प्रूव्ह करायला सांगितलं होतं ते आपलं प्रूव्ह झालं. ओके, सो 0 बिलॉंग्स टू रिअल नंबर. हे साईन काय? बिलॉंग्स टू, याचा अर्थ होतो बिलॉंग्स. ओके, आणि कॅपिटल आर म्हणजे काय? रिअल नंबर. मग आपल्याला तेच प्रूव्ह करायचं, शो दॅट इट इज अ रिअल नंबर. ओके, सगळ्यांना कळलं? बेसिक टेक्निक लक्षात ठेवा की सगळे आय स्क्वेअरच्या टर्म्समध्ये मांडायचे. कशाच्या टर्म्समध्ये मांडायचे? आय स्क्वेअरच्या. नेक्स्ट प्रॉब्लेम काय सांगितले? फाइंड द व्हॅल्यूज ऑफ, क्वेश्चन नंबर 3, फाइंड द व्हॅल्यूज ऑफ, find the values of number 1 काय दिलंय? I raised to 49 plus I raised to 68 plus I raised to 89 plus I raised to 110. हा पहिला प्रॉब्लेम. सेकंड प्रॉब्लेम इथे लिहितो मी. सेकंड प्रॉब्लेम I plus I square plus I cube plus I raised to 4 plus I raised to 4. It is equal to 49 काय सांगा? ऑड. ऑड असले तर काय करायचं? एक आय बाजूला घ्यायचा, म्हणजे काय झालं? I square raised to 48 into I. जास्तच फास्ट मांडलं मी आहे ना. ह्या I raised to 49 मध्ये एक आय बाजूला घ्यायचा, घेतला, मग एक आय बाजूला घेतलं की राहिले 48. मग I square raised to 48 प्लस आता I raised to 68 आहे. I raised to 68 मग कसं म्हणायचं? इथे येणार I square raised to काय येणार? 34 बरोबर. 89 मधनं I बाजूला घेतली, I raised to 88 into I प्लस इथे काय येणार? I square raised to 55. ओके, सो इज इक्वल टू व्हॉट इज I square? -1 raised to 48 into I प्लस I square is -1 raised to 34 plus I raised to 88 म्हणजे काय येणार? I square raised to 44 into I plus I square किती आहे? -1, so -1 raised to 55. आता -1 raised to 48 काय सांगा? 48 is even. मग इवन असल्यानंतर -1चं काय येणार? +1. -1 raised to even is +1. मग ह्या ठिकाणी हे काय येणार? +1. मग +1 into I आला प्लस -1 raised to 34 is even असल्यानंतर 1 येणार +1. I square is -1 raised to 44 even म्हणजे +1 येणार, +1 into I काय आला? +I. दिस इज -1 raised to 55 is ऑड असल्यानंतर मायनस येणार, +1 कॅन्सल, सो 2I. सो आन्सर इज 0 + 2I. तर ही आली याची व्हॅल्यू. आता आपण नेक्स्ट प्रॉब्लेम घेऊया. बघा नेक्स्ट प्रॉब्लेम काय म्हणले? इट इज इक्वल टू दिस इज I प्लस I स्क्वेअर किती आहे? -1. I क्यूब काय येणार? I स्क्वेअर इंटू I raised to 4 काय येणार? I स्क्वेअरचा स्क्वेअर. सो इज इक्वल टू I
This is -1. I square is -1, so minus I. I square is -1, -1 चा square +1. +1 -1 cancel. I get cancelled, so answer is 0. Okay, so answer is 0. तर अशा प्रकारे आपला क्वेश्चन नंबर 3 कंप्लीट झाला. ओके, सगळ्यांना कळलं असेल. पुढचा क्वेश्चन घेऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे. क्वेश्चन नंबर 4. क्वेश्चन नंबर 4 सॉल्व. क्वेश्चन नंबर 4 सॉल्व. काय म्हटलंय? I raised to 592 plus I raised to 590 plus I raised to 588 plus I raised to 586 plus I raised to 584 divided by I raised to 582 plus म्हणजे 80, 78, 74 पर्यंत जायचं. आता 82 आहेत ना, मग इथं I raised to 580 दोन्ही कमी केले. I raised to 578 plus I raised to 576 plus I raised to 574. Right? ठीक आहे. चला आपण आता सोडूया हे. इट इज इक्वल टू, मला सांगितलं 92, 90, 88, 86, 84. मग किती आलं पाहिजे? 84. सो I raised to 584. मिनिमम 592 आणि 584 याच्यामध्ये मिनिमम कोण आहे? 584 तो घेतला. आता मला सांगा हे 592 आहेत. 592 समजून घ्या कन्सेप्ट काय. बघा I raised to 592 आहेत. हे कसे मांडले असते तुम्ही? I raised to 590 आणि I स्क्वेअर असं म्हणता आलं असतं ना, कारण की बेस सेम असताना इंडेक्सची काय होते? ॲडिशन. बेस सेम असताना इथं बेस कोण आहे? I. इथं बेस कोण आहे? I. इंडेक्सची काय होणार? ॲडिशन. 592 + 2 किती येणार? 592. मग हेच मी असं पण मांडू शकतो ना, ह्या पद्धतीने मांडू शकतो. 584 किती कमी आहेत बघा बरं? 8 कमी आहेत. किती कमी आहेत? 8. मग बेस कोण आहे? I. बेस कोण आहे? I. त्यांचं काय आहे? प्रॉडक्टमध्ये इंडेक्सची काय होते? ॲडिशन. इंडेक्सची काय होते? ॲडिशन. मग इथं बघा 592 आणि 584 किती राहिले? I raised to 8. इथं 8 राहील तर पुढे 6 राहतील ना, कारण की दोन्ही कमी झालेत. मग I raised to 6 बरोबर. इथे बघा 4, इथं 584 इथं 588. मग I raised to 4 प्लस 586 आणि 584 म्हणजे I स्क्वेअर प्लस इथे कोण राहिलं? 1 डिव्हायडेड बाय. आता याच्यामध्ये 582 आहे, इथं 574 आहेत. मग मिनिमम घेतला I raised to 574. मग आता इथं कोण राहिलं सांगा? हे 74 आहे, इथं 82 आहेत. म्हणजे परत एकदा कोण आलं? I raised to 8. I raised to 8 प्लस I raised to 6 प्लस I raised to 4 प्लस I स्क्वेअर प्लस 1. आता हे दोन्ही ब्रॅकेट कसे दिसतात? सेम. सो दे गेट कॅन्सल. ते कॅन्सल झाले. मग काय आलं? I raised to 584 अपॉन I raised to 574. आता मला सांगा I कोण आहे? बेस. 584 कोण आहे? इंडेक्स. I कोण आहे? बेस. 574 कोण आहे? इंडेक्स. आणि त्यांची काय सांगा? डिव्हिजन. मग डिव्हिजनमध्ये इंडेक्सची काय होते? सबट्रॅक्शन. सो I raised to 584 minus 574. सो I raised to 584 minus 574 किती झाला? 10. मग इथे काय होणार? I square raised to 5. I square is -1. So -1 raised to 5 that is equal to -1. का बरं मायनस? कारण की 5 इज ऑड. तो ऑड आहे म्हणजे काय आलं? -1. कळलं सगळ्यांना? ठीक आहे. पुढचं एक एक्झाम्पल घेऊया. क्वेश्चन नंबर 6. काय म्हटलंय? शो दॅट 5 नंतर घेणार आहे, नेक्स्ट लेक्चरला घेणार आहे. क्वेश्चन नंबर 5 मोठा आहे. शो दॅट 1 प्लस I raised to 10 प्लस I raised to 100 plus I raised to 1000 equal to 2. So 1 plus I raised to 10 plus I raised to 100 plus I raised to 1000 equal to 2. चला लेफ्ट हँड साइड घेऊया. LHS equal to 1 plus I raised to 10 plus I raised to 100 plus I raised to 1000. So 1 plus
10 आहे. 10 आय स्क्वेअरच्या भाषेत म्हणायचं आय स्क्वेअर रेज टू 5. इथं आय स्क्वेअर रेज टू काय ना 100 म्हणजे किती 50. याच्या निम्म करायचं 10चे निम्म कोण 5 आतमध्ये 2 मांडायचं बाहेर 5. 100चे निम्म कोण 50 आतमध्ये 2 बाहेर 50. 1000च्या हाफ किती ना 500. सो आय स्क्वेअर रेज टू 500. ओके सो 1 प्लस आय स्क्वेअर इज -1 -1 रेज टू 5 -1 रेज टू 50 प्लस -1 रेज टू 500. ओके सो 1 प्लस -1 हा सॉरी हा 5 काय ऑड असल्यानंतर -1 रेज टू ऑड काय ना -1 प्लस 50 कोण आहे इवन असल्यानंतर -1 रेज टू इवन प्लस 1 आणि 500 इज इवन असल्यानंतर काय येणार 1 प्लस 1 -1 गेट कॅन्सल 1 प्लस 1 किती आला 2 दॅट इज इक्वल टू वॉट राईट हँड साईड. हेच दाखवायचं शो दॅट इज इक्वल टू राईट हँड साईड. तर आजच्या लेक्चरला आपण पॉवर्स घेतलं. पॉवर्समध्ये एकच बेसिक कन्सेप्ट लक्षात ठेवायचा की ऑड जर असेल आय रेज टू ऑड जर असेल आय रेज टू ऑड तर एक आय काय करायचा बाजूला घ्यायचा आणि इथं आय स्क्वेअर रेज टू कोणता तरी एक नंबर मांडायचा. ओके आणि आय रेज टू इवन जर असेल तर इथं डायरेक्ट येणार आय स्क्वेअर आणि इथे एक काय येणार नंबर. सो दिस इज द बेसिक कन्सेप्ट. इथं एक नंबर येणार इथे एक नंबर येणार आणि इथे एक नंबर येणार. पण ऑड जर असेल ऑड तर एका आयला काय केलं मी बाजूला घेतलं. इवन असेल तर एक आय बाजूला घ्यायची गरज नाही. तर एवढं आपल्या आजच्या लेक्चरला सफिशियंट आहे. ओके